रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। आज आमच्या समोरच्या पॅनलने एका वाहिनीवर एक आपली बाईट देताना अमरसेन सावंत यांनी गावात काहीच केलं नाही, परंतु त्यांनी हे सांगत असताना सांगितलं की मी 3 वेळा निवडून आलो, आई माझी 1 वेळा निवडून आली। त्यांना माहिती नाही मी ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होतो, मी एकदा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा निवडून आलो। सतत 20 वर्ष मी निवडून होतो आहे, 10 वर्ष मला जिल्हा परिषदमध्ये गॅप होती। 30 वर्ष एखादा माणूस राजकारण करत असताना जर त्याने काही काम केलं नसेल तर तो राजकारण करू शकत नाही। आणि या गावामध्ये हा जो गाव डिगसगाव आहे, आमचा डिगसगाव म्हणजे अमरसेन सावंत किंवा डिगसगाव म्हणजे पुष्पसेन सावंत असं लोक म्हणतात, कारण असं आम्ही या गावामध्ये आमचं नाव निर्माण केलेलं आहे। आमच्या वडिलांनी या ठिकाणी 2 तलाव बांधली, या ठिकाणी कृषी विद्यालय आणलं, DED कॉलेज आणलं, या ठिकाणी हायस्कूल गावाच्या मदतीने हायस्कूल बांधलं, या ठिकाणी असं सामाजिक काम आम्ही केलेलं आहे। विकास कामं जी काय आहेत ती आम्ही आमच्या पॉम्पलेटवर टाकलेली आहेत। कुणाला जर त्याच्यात आक्षेप असेल तर त्यांनी तो आक्षेप सिद्ध करावा, तर आम्ही जी कामं केली आहेत तीच कामं टाकलेली आहेत। खरोखरच मला सांगायला सुद्धा आवडेल, कारण मी पहिल्यांदा जिल्हा परिषदला जनता दलातून निवडून आलो, त्यानंतर आम्ही काँग्रेसमध्ये गेलो, त्यानंतर काँग्रेसमधूनही मी निवडून आलो, आणि मागच्या वेळी आम्ही राष्ट्रवादीत होतो, परंतु शिवसेनेने मला त्या ठिकाणी तिकीट दिलं। अगदी काँग्रेससुद्धा त्यावेळची नारायणरांचीसुद्धा मला बोलवत होती, परंतु मी शिवसेना हा पक्ष निवडला, एवढ्यासाठीच निवडला की त्या पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, आणि त्या पक्षामध्ये मी निवडून आलो। मला नियोजनच्या माध्यमातून भरघोस निधी मिळाला। यांची जिल्हा परिषद होती, परंतु आमचा जो स्वनिधी होता तो डावलून यांच्या कार्यकर्त्यांना कामं दिली, आणि त्यामध्ये सुद्धा एक इंजिनियर आज सस्पेंड झालेला आहे, कारण कामं न करता बिलं यांच्या कार्यकर्त्यांनी खाल्लेली आहेत। आणि गेली 30 वर्ष मी जे काय काम केलं म्हणूनच मी या ठिकाणी राजकारणात आहे। अगदी मी इलेक्टेड मेंबर आहे, मी कुठेही कधीही पडलेलो नाही आणि पडणारही नाही, त्यामुळे माझी चिंता कोणी करू नये। आणि उगाच आपली उंची वाढवण्यासाठी जी काय 1.5 फूट 3.5 फूट उंची आहे ती 5-5.5 फूट करण्याची कोणी प्रयत्न करू नये, कारण मी ह्या इलेक्शनमध्ये माझेसुद्धा मीडियामध्ये भरपूर मित्र आहेत, सर्वांशी संबंध आहेत, परंतु मी मीडियाकडे जाण्याचं टाळलं होतं की एक आपल्या गावातली जी इलेक्शन आहे ती शांततेत पार पाडावी। आज माझ्या कार्यकर्त्यांना ही बाईट ऐकल्यानंतर सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले, अजूनही कार्यकर्ते आहेत। हे फक्त आमचा हा ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही 20 तारीखला यांना दाखवणार आहोत काय आहे तो, आणि कार्यकर्त्यांनी तसा निश्चय केलेला आहे। बाकी आम्ही काय गावात केलं ते आमचे कार्यकर्ते तुम्हाला सांगते। आणि गेली 5 वर्ष मी शिवसेनेमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी जे नियोजनचं जे सदस्यत्व होतं ते मला पक्षाने दिलेलं आहे। खरोखरच या पक्षाचे खासदार विनायक राऊत साहेब आणि आमदार वैभव नाईक, त्याचप्रमाणे जी सत्ता आमची 2.5 वर्षे होती, या सत्तेचा आम्ही एक चांगल्या प्रकारे वापर करून, आणि पूर्वीची 2.5 वर्षे सत्ता ही सत्तेचा वापर करून एक चांगलं विकासकाम या मतदारसंघामध्ये करण्याचं काम माझ्या हातून झालं। आणि हे काम करत असताना मला माझ्या गावामध्ये सुद्धा खासदार निधी आलेला आहे, आमदार निधी आलेला आहे, 25-15ची कामं आलेली आहेत। जे कोण बोलतात त्यांनीसुद्धा कॉन्ट्रॅक्टर म्हणून या गावात आमची 25-15ची कामं केलेली आहेत, परंतु ते अमर सावंतलाच टार्गेट करण्याचं काय कारण नाही, कारण संपूर्ण गाव माझ्याबरोबर आहे, आणि गावाचं आमचं इलेक्शन आहे। संपूर्ण आमचं जे पॅनल आहे लिंग कालिका काळंबा पॅनल शिवसेना पुरस्कृत, ते आमचं जे पॅनल आहे ते एक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे, आणि त्यासाठी संपूर्ण गावाची आम्हाला साथ आहे। त्यामुळे एकटे अमर सावंतला कोणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नये। संपूर्ण जे माझे गाव आहेत मतदारसंघात ते संपूर्ण गावांमध्ये विकास काम पोचवण्याचं मी काम केलेलं आहे। आज पंधूरसारख्या ठिकाणी जी आम्ही कामं केली, गणेश घाट असेल, महिकरवाडी रस्ता असेल, शांतीनगरचं गटर असेल, सगळीच कामं त्या सरपंचाने आपल्या नावावर टाकलेली आहेत। म्हणजे सत्ता ज्याची आहे त्याचं काम नाही, तर ते आमची सत्ता होती आणि या सत्तेच्या मार्फत आम्ही काम केलेलं आहे। कारण तुम्ही आज बघा, नितेश राणे
नांदगावमध्ये धमकी देत आहेत की सत्ता नाही दिली तर आम्ही कामं करणार नाही. मग आम्ही सत्ता असताना कामं आणलेली आहेत ती सुद्धा त्यांनी मान्य केली पाहिजेत. आणि जे आज ग्रामपंचायती होणार आहेत त्या ठिकाणी सुद्धा 100% माझ्या मतदारसंघात ज्या ग्रामपंचायती आहेत त्या आम्ही 100% निवडून आणणार आहोत आणि त्याचं जे काय रिझल्ट आहे तो 20 तारीखला आम्ही दाखवणार आहोत. आता सावंतसाहेबांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्यानंतर मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री मनोज पाताडे मी विरोधकांनी आज जी काय प्रतिक्रिया दिली त्या विरोधकांना मी सांगू इच्छितो की मागील 5 वर्ष सावंतसाहेब आमच्या विरोधात होते, परंतु सावंतसाहेबांनी जो विकास निधी दिला एवढा भरघोस निधी आज सावंतसाहेबांनी आज डिग्रज गावामध्ये आणलेला आहे. आणि याचंच उत्तर म्हणून आज हजारो कार्यकर्ते आज अमरसिंग साहेब यांच्या पाठीशी पूर्णपणे भक्कमपणे उभे आहेत. जे काय त्यांनी कार्य मागील 5 वर्षामध्ये केलं आहे ते मी आपल्याला थोडक्यात सांगू इच्छितो की सावंतसाहेब यांनी 2017 साली आपली जिल्हा परिषदची निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी 2 वर्ष गॅप सोडून मागील 3 वर्ष जिल्हा नियोजनवरती त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी एकूण 2,39,00,00,000 रुपये एवढा भरघोस निधी आजपर्यंत कोणताही नेतृत्व हे एवढा निधी आणू शकलेला नाही. फक्त विरोधकांनी आजपर्यंत अमरसिंग सावंत यांच्यावरती टीका आणि टिप्पणी करण्याचंच काम केलेलं आहे. या विरोधकांना मी सांगू इच्छितो की आपण सर्व केलेल्या ज्या काय टीका टिप्पणी आहेत, जे काय केलेले आरोप आहेत हे पूर्णतः चुकीचे असून आम्ही सर्व हजारो कार्यकर्ते आम्ही पूर्णपणे याचं खंडन करतोय आणि ठामपणे भक्कमपणे आम्ही अमरसिंग सावंत यांच्या पाठीशी पूर्णपणे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी सर्व कार्यकर्ते भक्कमपणे उभे राहू असं मी आपल्याला ठाम सांगू इच्छितो. त्यांनी आतापर्यंत जो निधी दिला आहे त्यामध्ये आम्ही पूर्ण झालेली जी कामे आहेत ती 1,36,00,000 जी त्यांनी 2,39,00,000 निधी आणला त्यातील पूर्ण कामे आहेत 1,36,00,000 आणि मंजूर असलेली कामे आहेत 1,03,00,000. त्याचप्रमाणे आमचे खासदार सन्माननीय विनायक राऊत साहेब यांच्या माध्यमातून अमरसिंग साहेब यांनी 8 लाख रुपये निधी व आमदार वैभव नाईक साहेब यांच्याकडून 29 लाख रुपयाचा निधी असा भरघोस निधी आणून श्री अमरसिंग सावंत साहेब यांनी स्वतः 2,02,00,000 असा एकूण मिळून 2,39,00,000 रुपयाचा निधी सावंतसाहेब यांच्या माध्यमातून डिग्रज गावात मागील 5 वर्ष आलेला आहे. आणि जिल्हा परिषद त्यांचा जो का विभाग आहे पूर्ण जिल्हा परिषद विभागामध्ये त्यांनी आतापर्यंत 3.5 ते 4 कोटीची कामे त्यांनी आज विकास कामं केलेली आहेत. यातील मी ज्यांनी आज प्रतिक्रिया दिली ते आमचे डिग्रज गावचे आमचे मित्र असं त्यांचं मी मुद्दा म्हणून नाव घेतो. अरुण सावंत साहेबांना मी सांगू इच्छितो की ज्या अमरसिंग सावंत साहेब यांनी 2,02,00,000 निधी आपला स्वतःचा निधी जो आणला त्यातील 28 लाखाची कामं आपण स्वतः त्या कामातील 10 लाखामध्ये गगनगिरी मजूर सहकारी संस्था या कामाचा आपण स्वतः ठेकेदार असून ओमकार अरुण सावंत यांचे चिरंजीव त्यांच्या नावे 5 लाखाचं काम आणि इतर कंत्राटदार यांच्या नावातून 13 लाखाची कामं अशी एकूण 28 लाखाची कामे स्वतः अरुण सावंत साहेब यांनी केलेली असून मागील 5 वर्षात त्यांनी जे काय आतापर्यंत अमरसिंग सावंत यांनी कोणतेही काम केलं नसून हे जे काही आरोप केलेले आहेत ह्या आरोपांना डिग्रज गावातील कोणतेही कुटुंब कुठलेही व्यक्ती किंवा कोणतेही ग्रामस्थ त्या अशा आरोपांना भीक न घालता पूर्णपणे 20 तारीखला 10च्या 10 सरपंच सहित 10 सदस्य सर्व सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इलेक्शन लढवत आहोत. तर या ठिकाणी आम्ही पूर्ण 10च्या 10 उमेदवार निवडून येऊ अशी मी आपल्याला खात्री देतोय. आणि विरोधकांनी केलेले जे आरोप आहेत याचं उत्तर स्वतः सावंत साहेब 20 तारीखला देतील आणि सर्व कार्यकर्ते मिळून याला आम्ही या आता जी आमची बॉडी आहे नवीन येणारी त्या पूर्णपणे बॉडीचं आम्ही पूर्णपणे व्यवस्थितरित्या काम करून याचं उत्तर आम्ही विरोधकांना नक्कीच देऊ. आणि या ठिकाणी सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच पुढील 5 वर्ष काम करू. धन्यवाद. रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.